श्रीरान्धस्य शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्यदेवं श्री राधा कृष्ण पदान् सहगण ललिता श्री विशाखान्वितांच हे कृष्ण करुणा सिंधू दीनबंधो जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये नमा ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ती वेदांत स्वामी इति नामिने नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास गौर भक्त वृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। तर हरे कृष्ण, स्वागत आहे सर्वांचे। आपण आज आपला 11वा अध्याय विश्वरूप दर्शन योग पाहतोय। तर आपण राधा गोविंदांना प्रणाम करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया। प्रभुपाद स्वामींना प्रणाम करू, त्यांचे आशीर्वाद घेऊ। नामानिष्ठदास प्रभूजींना प्रणाम करतो। आणि आमच्या पूजा माताजी आणि आमच्या मराठीच्या ह्या टीमला प्रणाम करते। आणि तुम्ही पण इकडे वेळेत येता, तुम्हाला पण सादर प्रणाम। तर ओके, माताजी वाचा हा श्लोक। हरे मीनल कृष्ण। वाचते मी श्लोक हा। द्रोणै च भीष्मै च जयद्रथै च कर्णन् तथान्यानपि योधवीरात् मया हतास्मौ जहिमा व्यथिष्ठा युद्धस्वजेतासि रणे सपत्नान्। द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारलेले आहे, म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नको, केवळ युद्ध कर। यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवरती विजय प्राप्त करशील। हरे कृष्ण। तर इथे ना ह्या भगवंत हे एक म्हणजे काळ हे एक भगवंतांचं रूप आहे, आपण लक्षात ठेवायचं। की आणि दुसरी गोष्ट, इथे आपल्याला खूप वाटत असतं ना, आपण करतो सगळं, मी करतो। तसं नसतं। ही जी आपण आपल्या वाटणीची कर्तव्य करायला पाहिजे। तसंच दुसऱ्या अध्यायात कृष्ण सांगतायत ना, की तू तुझं कर्तव्य कर। अर्जुना, तर ते पहा आता म्हणजे अर्जुन स्वतः ते बघतोय की कसं त्यांनी त्यांच्या कर्माप्रमाणे आधीच मृत्यूला प्राप्त केलेलं आहे। आणि कृष्ण अर्जुनने नाही मारलं तर ते यांना त्या कारणाने मृत्यूस प्राप्त हे होणारच आहे। त्यामुळे तो असं स्वतःवर घ्यायची काही गरज नाही। आपण आपले कर्तव्याचे मार्ग हे चालायलाच हवे, ते करताना आपण कारण नाही देऊ शकत। ह्याच्यात पण म्हणून आहे ना, आपण इथे प्रभुपाद स्वामींनी ह्याच्या स्पष्टीकरणात पण म्हटलंय, आपण इथे एक करायचं की आपले हे जे जीवनाचं वाट आहे ही चालताना ना, आपण कृष्ण भावना भावित जीवन कसं जगू शकू हे आपण पाहायचं। हा आपला प्रयत्न हवा की तुम्ही काही सोडून द्यायची गरज नाहीये। जिथे आहात, ह्या कृष्णाने मला दिलेल्या जबाबदाऱ्या आहेत, किंवा हे माझ्या वाटणीचं असं आयुष्य आहे,
तर ते मी जगताना मी कृष्णांशी कसं जोडून घेऊ हे पाहून आपल्या आध्यात्मिक उन्नतीचा प्रयत्न करत आपण आपलं जीवन पुढे न्यायला पाहिजे. हा, घ्या माताजी पोच. हरे कृष्ण. संजय उवाच एतत् श्रुत्वा वचनं केशवस्य कृताञ्जलिर्वेपमानः किरीटी नमस्कृत्वा भूय एवाह कृष्णं सगद्गतं भीत प्रणम्य. हरे कृष्ण. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंतांकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्गतीत स्वरात भगवंत श्रीकृष्णांना असे म्हणाला, हरे कृष्ण. हे जे भगवंतांचं विश्वरूप आहे ना ते पाहून अर्जुन गोंधळून गेला होता. सहन व्हावं लागतं ना आपल्याला एवढं मोठं असं ते विश्वरूप. मग इथे कृष्ण तो आता म्हणजे संजय काय म्हणतोय की तो पुन्हा पुन्हा भगवंतांना प्रणाम करतोय, नमस्कार करतोय आणि सद्गदित स्वराने आश्चर्यचकित भक्त या नात्याने तो भगवंतांची स्तुती करू लागला. आता बघूया हा कशी स्तुती करतोय. हा, वाचा माताजी. हरे कृष्ण. अर्जुन उवाच स्थाने ऋषिकेश तव प्रकीर्त्या जगत्परुषत्यनुरज्यते च रक्षांसि भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसंघाः. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेशा, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्षोल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावरती अनुरुक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतस्ततः पळत आहेत. हे सर्व योगच घडत आहे, योग्यच घडत आहे. हरे कृष्ण. हा, इथे ना दिलंय बघा की जे भगवंतांचे भक्त आहेत ना ते अनुरक्त होऊन म्हणजे त्यांच्याशी ते भक्तीने जोडलेले आहेत, त्यामुळे भगवंतांवर अधिक त्यांचं मन जोडलं जाऊन अनुरक्त होणं म्हणजे त्यांच्यावर आणि त्यांचं मन जोडलं आलंय आणि होत आहेत आणि सिद्ध पुरुष भगवंतांना नमस्कार करतायत वैदिक स्तोत्र वगैरे म्हणून. पण राक्षस मात्र भीतीने पळत सुटलेत, त्यांना मृत्यू रूपात दिसतायत भगवंत त्यामुळे. हा, माताजी घ्या पुढे वाचा. हरे कृष्ण. कस्माच्च तेन नमेरन् महात्मन् गरीयसे ब्रह्मणोऽप्यादिकर्त्रे अनंत देवेश जगन्निवास त्वमक्षरं सदसत्तत्परं यत्. हे महात्मन, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदी सृष्टीकर्ते तुम्ही आहात. तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवादिदेव, हे जगन्निवास, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. हरे कृष्ण. हा तो कसा वेगवेगळ्या नावाने हाक मारतोय बघा, महात्मन म्हणतोय. महात्मा कोण आहेत? भगवंत पण महात्माच आहेत. हा, आणि ब्रह्मदेव वगैरे सगळ्यांनी त्यांना प्रणाम करताना बघतोय तो का, ह्याचा अर्थ बघा, भगवंत हे सर्वांपेक्षा उच्च आहे. हा, त्यामुळे सगळी जण त्यांना शरण येत आहेत आणि मग त्यामुळे अर्जुन तर ऑफकोर्स जातोच आहे शरण. अनंत म्हणतोय हा की भगवंताचं अस्तित्व नाही, प्रभाव नाही असं इथे काहीही नाहीये, ते अनंत आहेत, सगळीकडे तुम्हाला भेटणार. आणि देवेश म्हणतोय, असं वेगवेगळ्या नावानी ना हाक मारतोय. आणि हे आता आपण बघितलंय बघा, ते गर्भोदकशाही विष्णू, सॉरी महाविष्णू, कारणोदकशाही विष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू यांच्या माध्यमातून भगवंतांनी कसं म्हणजे अणु अणु पर्यंत भगवंत आहेत. हा, त्यामुळे तो म्हणतोय अनंत. हा माताजी घ्या पुढे.
मी नलमाताजी. आवाज ऐकू येतोय? हा आत्ता आला. नाही, रस्त्यावरती ट्रॅफिक खूप आहे, त्यामुळे आवाज जरा मी बंद ठेवला होता. हरे कृष्ण. त्वमादिदेव पुरुष पुराणस् त्वमस्य विश्वस्य परन्निधानम् वेत्तासि वेद्यै च परै च धावत् त्वया ततं विश्वमनन्तरूप. तुम्ही आदिपुरुष भगवान, पुरातन आणि या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमात्र आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे ज्ञेय आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातीत असे परम आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा, तुम्हीच संपूर्ण भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण. बघा, भगवंतांवर सगळं काही आश्रित आहे. त्यामुळे भगवंत काय आहेत? परम आश्रित आहेत. हा, परम आश्रय, सॉरी, परम आश्रय आहेत. सगळ्यांचं आश्रयस्थान कोण आहे? भगवंत आहे. आणि निर्विशेष ब्रह्मज्योत असू दे, नाही तर काही असू दे, सगळ्याचा आश्रय कोण आहे? भगवंत आहे. कारण निर्विशेष ब्रह्मज्योत जी म्हणतात ती भगवंतांचं हे जे धाम असतं ना, त्याचा प्रकाश आहे. हा, गोलोकधामाचा. त्यामुळे ते पण सगळ्याचं आश्रयस्थान कोण आहे? भगवंत आहे. इथे जे काय होतं ना, त्याचं घडतं, या सगळ्याचं मूळ ज्ञाता पण भगवंत आहे. हा, त्यामुळे ना जाणून घेण्यासारखे म्हणजे ज्ञेय पण तेच आहेत आणि सगळ्याच ज्ञान असणारे ज्ञाता पण भगवंतच आहेत. हे एक लक्षात ठेवा हा तुम्ही. आणि सर्व व्यापी आहेत ते. घ्या वाचा, पुढचं वाचा. हरे कृष्ण. वायुर्यमोऽग्निर्वरुणः प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च नमो नमस्तेस्तु असहस्रकृत्व पुनश्च भूयोऽपि नमो नमस्ते. तुम्ही वायू, परम नियंता, अग्नी, जल आणि चंद्र देखील आहात. तुम्ही आदिजीव ब्रह्मदेव तसेच प्रपितामहही तुम्हीच आहात. म्हणून माझा तुम्हाला सहस्रशः नमस्कार असो आणि पुन्हा पुन्हा मी तुम्हाला नमस्कार करतो. हरे कृष्ण. ह्याच्यानं एक तर कळतं, अर्जुन काय म्हणतो, म्हणजे तुम्ही वायू, परम नियंता, अग्नी, जल, चंद्र, म्हणजे देवी देवतांचे पण प्रमुख कोण आहे? कृष्ण आहेत. हा, हे आपण ह्या श्लोकावरून लक्ष ठेवायचं. आणि तो काय म्हणतो? प्रपितामहश्च, म्हणजे ब्रह्मदेवांचे पण पिता कोण आहेत? भगवंत आहे. हा, माताजी घ्या पुढे. हरे कृष्ण. नमः पुरस्तादथ पृष्ठतस्ते नमोऽस्तु ते सर्वत एव सर्व अनंत वीर्यामित विक्रमस्त्वं सर्वं समाप्नोषि ततोऽसि सर्वः. तुम्हाला पुढून, पाठीमागून आणि सर्व बाजूनी नमस्कार असो. हे अनंत वीर्य, तुम्ही अपार शक्तीचे स्वामी आहात. तुम्ही सर्व व्यापी आहात आणि म्हणून सर्व काही तुम्हीच आहात. हरे कृष्ण. हे पुढून पाठीमागून प्रणाम असं म्हणजे त्याचं प्रेम आहे. श्रीकृष्णांवरील प्रेमामुळे त्यांचा मित्र अर्जुन त्यांना सर्व बाजूनी प्रणाम करतोय. कारण त्याच्या समोर कुठलं रूप आहे? विश्वरूप आहे. जे ज्याचा आधी मध्य अंत काय कळतच नाहीये. त्यामुळे तो म्हणतोय तुम्ही सगळीकडे पसरलाय, तर त्या सर्व बाजूनी माझा तुम्हाला प्रणाम आहे. हा, म्हणजे शरणागती गतीची त्याची हे किती जास्त आहे बघ, लेवल. घ्या माताजी पुढे. हरे कृष्ण. सखेति मत्वा प्रसभं यदुक्तं हे कृष्ण हे यादव हे सखेति अजानता महिमानन्तवेदं मया प्रमादात् प्रणयेन वापि यच्चावहासार्थमसत्कृतोऽसि
विहारशय्यासन भोजनेषु एकोऽथवाप्यच्युत तत्समक्षं तत्क्षामये त्वामहमप्रमेयम्. मी तुमचा महिमा न जाणता तुम्हाला माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनादराने संबोधिले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केलं असेल त्याविषयी कृपया मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी, चेष्टा करताना, एकाच शय्येवरती शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांत वासात तर कधी अनेक मित्रांच्या समक्षही मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युता, माझ्या त्या सर्व अपराधांसाठी मला क्षमा कर. हरे कृष्ण. बघा ते काय सांगतायत इथे ना, अर्जुन हा भगवंतांबरोबर सखा मित्राच्या भावामध्ये आणि ते तुम्हाला आपल्याला माहित आहे की कोणतीही त्यांची भगवंतांची आत्या होती, त्यामुळे अर्जुन हा भगवंतांचा आत्ते भाऊ आहे आणि अर्जुनाचा कृष्ण हा मामे भाऊ आहे. त्यामुळे त्यांच्यामध्ये मित्रत्वाचं नातं होतं आणि तो म्हणाला की तुम्ही भगवंत मला विश्वरूप दाखवा आणि भगवंतांनी प्रत्यक्षात दाखवलं पण. तो पाहताना ना, एरवी आता हे चित्रात दाखवलंय तसं तो समोर होता. भगवंत कसे होते, 2 हात 2 पाय असे त्याच्यासारखेच त्याच्याबरोबर नेहमी समोर होते. त्यामुळे आणि मैत्रीच्या भावनेतनं मग तो वागायचा. आता त्याला ते विश्वरूप पाहिल्यावर तो काय म्हणतोय बघा, की आपण जिवलग सखा म्हणून ना मी भगवंता तुम्हाला कधी कधी हे यादव, हे कृष्ण, हे मित्र असे अनादराने संबोधिले. पुन्हा कधी कधी विश्रांतीच्या वेळेस, चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना, एकत्र भोजन करताना अथवा बसताना, कधी कधी एकांतवासात मी मित्रांसमोर तुमचा अपमान केला आहे. तर हे अच्युत ह्या अपराधासाठी मला क्षमा करा म्हणतोय. अपमान केला आहे म्हणजे कसं आपण थट्टा मस्करीमध्ये काय काय बोलतो ना तसं. तर तो म्हणतो की ह्या सगळ्याबद्दल तुम्ही मला क्षमा करा म्हणतो. हं, की त्याने हे भगवंतांचं असं कधी विश्वरूप पाहिलं नव्हतं ना. ते भगवंत कसे आहेत, ते चराचरात कसे सामावलेत वगैरे हे पाहून त्याला ते आठवतं की आपण आपल्या मित्राबरोबर कसं बोलतो वगैरे. त्यामुळे तो म्हणतो की भगवंता मला तुम्ही क्षमा करा. घ्या माताजी तुम्ही. हरे कृष्ण. पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् त्वत्समोऽत्यभ्यधिकः कुतोऽन्यो लोकत्रयेऽप्यप्रतिम प्रभाव. तुम्ही या संपूर्ण चराचर सृष्टीचे पिता आहात. तिचे परमपूज्य आध्यात्मिक गुरु तुम्ही आहात. तुमच्या बरोबरीचा कोणीही नाही. तसेच तुमच्याशी कोणी एकरूपही होऊ शकत नाही. तर मग हे अतुलनीय शक्तिशाली भगवंता, त्रैलोक्यामध्ये तुमच्यापेक्षा अधिक श्रेष्ठ कोण असू शकेल? हरे कृष्ण. हे तात्विक आहे थोडस. हा तो काय म्हणतोय बघा, या चराचर सृष्टीचे पिता परमपूज्य आध्यात्मिक गुरु आहात तुम्ही. तुमच्या समान अथवा तुमच्या श्रेष्ठ असे कोणीही नाही. हा मग तुमच्याशी एकरूप तरी काय होणार, आपण कसं होणार? आपण भगवंतांशी कधी एकरूप होत नाही. जरी आध्यात्मिक धामात गेलो तरी आपण भगवंतांचे नित्य दास आहोत. भगवंत विभू आहेत, आपण अणू आहोत. हा मग तुमच्यापेक्षा श्रेष्ठ कोण असू शकेल म्हणतो. म्हणजे त्यांना तो ती प्रार्थना पण अर्पण करतोय आणि आपण इथे हे समजून पण घ्यायला पाहिजे की भगवंतांपेक्षा श्रेष्ठ असं इथं कोणी नाहीये. आपण सत्व रज तम ह्या गुणांच्या प्रभावाखाली, मायेच्या प्रभावाखाली असतो. भगवंत हे गुणातीत आहेत. हा निर्गुण म्हणजे गुणातीत म्हणजे काय की भगवंतांना काही नाही काय म्हणजे ते कसं असतं ना, गुणाच्या प्रभावाच्या पलीकडे आहेत. म्हणजे भगवंतांवर सत्व रज किंवा तम कुठलाच गुण प्रभाव टाकू शकत नाही. ते शुद्ध सत्व गुणात स्थित आहेत, सम असे. हा त्यामुळे हे कोणच भगवंतांविषयी तो म्हणतो तुमच्यापेक्षा हे इथं कोण श्रेष्ठ असू शकतो, कोणच नाही.
हा घ्या माताजी पुढे. मीनल माताजी. हरे कृष्ण. तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायं प्रसादये त्वामहमीशमीड्यं पतेव पुत्रस्य सखेव सख्युवः प्रियः प्रिया यार्हसी देव सोडून. प्रत्येक जीवाचे आराध्य परमेश्वर तुम्हीच आहात. मी साष्टांग प्रणिपात करून तुमच्याकडे कृपा याचना करीत आहे. ज्याप्रमाणे पिता आपल्या पुत्राचा उर्मटपणा सहन करतो, एक मित्र दुसऱ्या मित्राचा उद्धटपणा सहन करतो, किंवा पती आपल्या प्रिय पत्नीचा उद्दमपणा सहन करतो, त्याप्रमाणे कृपया मी केलेले अपराध सहन करून मला क्षमा करा. हरे कृष्ण. भगवंत अर्जुन कृष्णांना काय सांगतोय बघा की म्हणजे मैत्रीच्या नात्यातून ह्यापूर्वी मी काही अपराध केले असतील ना, तो मगाशी म्हटला, तर त्याने इथे छान छान उदाहरणं दिली आहेत बघा. ह्या नात्यांमध्ये एक फ्रीडम असतं. आपण प्रेमापोटी लहान मुलं आपलं एखाद्याला, लहान मुले सॉरी, एक मित्र दुसऱ्याची थट्टा मस्करी केली तर आपण ते आनंदाने हे करत असतो, त्यात पण एक आनंद मिळतो. पती पत्नीमध्ये ही थट्टा मस्करी असते. तर असं काही केलं असलं ना, तर तो म्हणतो मला तुम्ही क्षमा करा. आणि भगवंत पण आहेत ना, भक्तांचे हे अपराध अपराध मुळात ते मानतच नाहीत. भक्तांनी असं काहीतरी केलं तरी भगवंत त्यामध्ये पण आनंद घेत असतात. हा माताजी पुढे. हरे कृष्ण. अदृष्टपूर्वं हृषितोऽस्मि दृष्ट्वा भयेन च प्रव्यथितं मनो मे तदेव मे दर्शय देवरूपं प्रसीद देवेश जगन्निवास. पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवादिदेव, हे जगन्निवास, कृपया माझ्यावरती प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हरे कृष्ण. आता अर्जुनाने सांगितलं की तुम्ही मला ते विश्वरूप दाखवा, आणि भगवंतानी दाखवलं पण आता अर्जुनाला बास झालं ते रूप. त्याला ना भगवंतांचं हे द्विभुज रूप खूप आवडतं. आणि ना भक्तांना हे जे भगवंतांचं विश्वरूप आहे ते चराचरात कसे सामावलेत वगैरे ह्याच्याशी त्यांना फारसं जोडलं जात नाहीत. भक्तांना कुठलं आवडतं, तर हे जे गोविंद रूप आहे ना भगवंतांचं, ते रूप आवडतं. त्यामुळे ना तो म्हणतो की मला आनंद झाला तुमचं विश्वरूप बघून, खरं माझं मन भयाने व्याकुळ झालंय. म्हणून ना भगवंता तुम्ही तुमचं पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हे जे समोर भगवंत कृष्ण म्हणून आहेत ते पुरुषोत्तम भगवान रूप आहे, आणि अर्जुनाला ते रूप हवंय. हा माताजी घ्या पुढे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. किरीटिनं गदिनै चक्रहस्तम् इच्छामि त्वां द्रष्टुमहं तथैव तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते. हे विश्वमूर्ते, हे सहस्त्रभावो भगवान, मस्तकावरती मुकुट धारण केलेले आणि शंख चक्र गदा पद्मधारी तुमचे चतुर्भुज रूप मी पाहू इच्छितो. तुम्हाला त्या रूपामध्ये पाहण्यासाठी मी आतुर झालो आहे. हरे कृष्ण. हा तो सांगतोय की त्याने रूप पण क्लिअर करून टाकलं. भगवंता मला तुमचं हे रूप बघायचंय. मस्तकावर मुकुट धारण केलेलं, शंख चक्र गदा पद्म, हा हे रूप पाहायला मी आतुर झालोय. मला तुम्ही ते रूप दाखवा. आता भगवंत काय म्हणतात बघू. वाचा मग.
मीनल माताजी. श्री भगवानुवाच मय्या प्रसन्नेव सॉरी, माझा हे म्यूट होता, तवार्जुनेदम्. मी वाचते आता. म्यूट होता त्यामुळे मला पटकन नाही लक्षात ठीक आहे, आलं. ओके ओके माताजी, वाचा वाचा, हरे श्री कृष्ण. भगवान उवाच मया प्रसन्नेन तवार्जुनेदं रूपं परं दर्शितमात्मयोगात् तेजोमयं विश्वमनन्तमाद्यै यन्मे त्वदन्येन न दृष्टपूर्वम्. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, मी तुझ्यावरती प्रसन्न होऊन माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखविले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत, तेजोमय आणि आद्य रूप पाहिलेले नाही. हरे कृष्ण. हा, भगवंत म्हणतायत की तुझ्यावर प्रसन्न होऊन ना माझ्या अंतरंगा शक्तीने मी तुला इथेच ह्या प्राकृत जगात हे विश्वरूप दाखवले. आणि अर्जुनाच्या आधी कुणीही भगवंतांचे असं अनंत तेजोमय असं हे विश्वरूप पाहिलेलं नाहीये. हा अर्जुन हा एकटाच आहे की ज्याने त्या पूर्णपणे त्याचा तो आहे घेतला आनंद त्या विश्वरूपाचा. ओके. हरे कृष्ण. न वेदयज्ञाध्ययनैर्न दानैर्न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रैः एवं रूपः शक्य अहं नृलोके द्रष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर. हे कुरुप्रवीर, तुझ्या पूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते. कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, कर्माने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्यच नाही. हरे कृष्ण. बघा हा कृष्ण काय सांगताय स्लाइड छान आहे. की तुम्ही ना कशानेही भगवंतांना हे करू नाही शकत. आपण भक्ती करू शकतो हा, पण भक्ती स्वतःची मोजायची नसते की मी इतकी इतकी भक्ती केली. तुम्ही कशानेच भगवंतांना असं फोर्स नाही करू शकत की भगवंत आम्ही इतकं इतकं केलंय तुम्ही माझ्या समोर प्रकट व्हा. हा, तुम्हाला म्हणजे भगवंत हे स्वतंत्र आहे आणि ते अलिप्त आहेत. कुणाला ते कशानेच ना अ, आपण त्यांना बांधू नाही शकत. त्यांची जन्मकर्मच मे दिव्य. हा, त्यांच्या सगळ्या ह्या लीला, त्यांचे अवतार हे दिव्य आहेत. हा, त्याच्यामध्ये ते जे कर्म करतात त्या बंधन त्यांना लागत नाही. त्यांच्याकडे वैराग्य आहे. ते एक कण मात्र कशावर आसक्त नाहीत. त्यामुळे आपण त्यांना कशातही बांधू नाही शकत. आपण आपली भक्ती करायचा, भक्तीचा आनंद घ्यायचा. पण मी एवढी एवढी भक्ती केली आणि भगवंता तुम्ही मला प्रसन्न व्हा, तुम्ही मला दाखवा. अशी पण इच्छा करू शकतो की कृष्णा मला तुम्हाला कधीतरी पाहायचंय. पण म्हणून आपण त्यांना फोर्स नाही करू शकत की तुम्ही मला माझ्या समोर प्रकट व्हा. ते भगवंतांच्या मनावर अवलंबून आहे की ते तुमच्या समोर प्रकट होणार की नाही होणार. असं त्यांना आपण कशानेच बांधू शकत नाही. एकमेव म्हणून तर ती कार्तिक महिन्यात जी दामोदर लीला असते ती एवढी वेगळी का आहे आणि अशी एकमेव की यशोदा ही एकमेव भक्त अशी आहे की जिने भगवंतांना बांधलं. नाहीतर कोणच कशाच बंधनात भगवंतांना अडकू शकत नाही. आणि आपण त्यांना तुम्ही प्रकट व्हा वगैरे म्हणून फोर्स पण नाही. भगवंत त्यांच्या इच्छेप्रमाणे तुमच्या समोर प्रकट होत असतात. म्हणजे तुम्ही वेदाध्ययन, यज्ञ, दान, पुण्यकर्म, उग्र तप, ब्लॅकमेल करून पण नाही होणार. हा, हा, माताजी घ्या पुढे. हरे कृष्ण. स्लाइड छान आहे ही. हो, ते बघा त्यांनी दाखवले ते यज्ञ, तप, दान, पुण्यकर्म. हा, पण आपण हे करावीत. पण ह्याच्यासाठी भगवंतांना आपण असं नाही हे करू शकत की तुम्ही माझ्या समोर प्रकट व्हा. आजच आमच्या भागवतमच्या मागे क्लासमध्ये प्रभूजी सांगत होते की प्रभुपाद स्वामींचे गुरु भक्ती सिद्धांत सरस्वतींचं म्हणणं असं आहे की तुम्ही भगवंतांनी आपल्या समोर यावं अशी इच्छा करण्यापेक्षा ना
भक्ती इतक्या चांगल्या प्रकारची करा की कृष्णांना वाटायला हवं, अरे कोण आहे हा माझा भक्त, म्हणून भगवंत स्वतः आपल्याकडे यायला हवेत. माताजी, संजना माताजी, पुढची स्लाइड घ्या. हरे कृष्ण. वाचते पुढचा श्लोक तोपर्यंत वाचा, येईल. तोपर्यंत येतील माताजी. माते नेटवर्क व्यथा माच विमूढ भावो दृष्ट्वा रूपं घोरमीदृङ् ममेदं व्यपेतभिः प्रीतमना पुनस्त्वं तदेव मे रूपम इदं प्रपश्य. माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मद्भक्ता, सर्व क्लेशातून तू मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण. आता कृष्ण सांगतायत की तू हे रूप बघून पण खूप हे झालं, म्हणजे भ्रमित आणि व्यथित झालास. आणि इवन जीवनात बघा ना तुम्ही, म्हणजे आपण कुंती माता किंवा पांडव ह्याचं चरित्र पहा, तसं त्यांच्या आयुष्यामध्ये त्रास काही कमी नव्हते. तर इथे कृष्ण सांगतायत की आता तू हे हो, तू ह्या सर्व क्लेशातून मुक्त हो म्हणतायत. आणि हे जे तुला आवडतं ना, ते रूप म्हणजे मी तुझ्या समोर प्रस्तुत करतो, तू बघ आता आणि शांत हो. माताजी पुढे. हरे कृष्ण. संजय उवाच इत्यर्जुनं वासुदेवस्तथोक्त्वा स्वकं रूपं दर्शयामास भूयः आश्वासयामास च भीतमेनं भूत्वा पुनः सौम्य वपुर्महात्मा. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्ण. इथे तो एक शब्द आहे बघा, सौम्य वपू. शेवटचं चौथं चरण येतं ना, त्याच्यामध्ये सुंदर रूप म्हणजे सौम्य वपू महात्मा. की भगवंत इतके म्हणजे सुंदर आहेत, त्यामुळे संजय म्हणतोय की त्यांनी ते पहिल्यांदा चतुर्भुज, अर्जुनाचीच इच्छा होती चतुर्भुज रूपात या, आणि मग भगवंतांचं मूळ द्विभुज रूप प्रकट केलं. आणि म्हणतोय बघा की त्या भगवंतांना इतके म्हणजे सुंदर आहेत, त्यामुळे संजय म्हणतोय की त्यांनी ते स्वतःच असं सुंदर रूप प्रकट केलं. इथे ना ब्रह्मसंहितेत तुम्हाला एक वाक्य वाचून दाखवते. ब्रह्मसंहितेत 5.38 म्हटले आहे की प्रेमांजन छुरित भक्ती विलोचनेन, ज्या मनुष्याने नेत्रामध्ये प्रेमाचे अंजन घातलेले आहे तोच केवळ श्रीकृष्णांचे रूप पाहू शकतो. म्हणजे जोपर्यंत आपण मायेच्या दृष्टीतून बघणार ना, ती सौंदर्य पण आपल्याला कळणार नाही. भगवंतांना बघायची सुद्धा ती एक दृष्टी असते, ती पण गुरु शास्त्र तुम्हाला देणार की भगवंत. आता तुम्ही हे पण बघा ना, म्हणजे मी स्वतः विचार करते की आधी पण कृष्ण माहीतच होते, राम माहीतच होते, पण जसं त्यांच्याविषयी ऐकायला लागले वरिष्ठांकडून, तसं बघण्याची दृष्टी बदलली. असे ते आहेत. म्हणजे संजय इथे म्हणतो बघा की असे सुंदर असं ते रूप की ज्यामध्ये सर्वाकर्षक आहे ना, सगळी जण आकृष्ट होतात, असं ते रूप प्रकट केलं. माताजी. हरे कृष्ण. अर्जुन उवाच दृष्ट्वेदं मानुषं रूपं तव सौम्ये जनार्दन इदानीमस्मि संवृत्तस् सचेता प्रकृतिं गतः. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपात पाहिलं तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अतीव सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. हरे कृष्ण.
तर आहे ना इथे अर्जुन जेव्हा त्याला असं हायचं वाटलं भगवंतांचं हे, कारण तो त्या रूपाशी जोडला गेलेला होता. आणि ना भक्तांना भगवंतांचं हे गोविंद हे द्विभुज रूप फार आवडतं. हा भक्तीचा टप्पा आहे ना, तुम्ही भगवंतांच्या अनुभूतीचा टप्पा ब्रह्म. मग जसं जसं पुढे जाल तसं परमात्मा म्हणजे प्रत्येकाच्या हृदयातले भगवंत, चतुर्भुज नारायण रूपातले. आणि मग गोविंद रूप हे भगवान रूप. तर आहे ना आता तुम्ही एक विचार करा की हा निर्विशेष ब्रह्माचा हा जो मार्ग आहे हा खडतर आहे, तुम्ही त्याच्याशी जोडलं तर कसं जाणार? आता हे विश्वरूप कुठे सुरू होतंय कुठे संपतंय कळत नाही, ते अर्जुनाला सहन होत नाहीये. आता आपल्याला वाटलं भगवंतांची मी सेवा करावी, बाबा त्यांचे आम्ही चरण धुवावं. तर आता ह्या विश्वरूपाचे कुठे कसे तुम्ही धुणार, किंवा म्हणजे चरणाला पाणी कुठे अर्पण करायचं, किंवा आपल्याला वाटतं मी एखादा हार फुलांचा, तर हे छोट्या छोट्या गोष्टी भगवंतांना फार आवडतात, की लावा आपल्या घराच्या आजूबाजूला छोटी छोटीशी बाग करा, त्यातल्या तुळशीची पानं, त्यातली जी फुलं येतात त्याची माळ करून भगवंतांना अर्पण वगैरे करू शकतो. हे भगवंतांना फार आवडतं. पण आता विश्वरूपाला आपण कुठे काय अर्पण करणार आणि काय? त्यामुळे भक्तांना ना हे भगवंतांचं गोविंद रूप खूप आवडतं. हं? आणि आता तो म्हणतोय तू हे पाहून मी असं शांत चित्त झालो आणि आता मी पूर्व स्थितीवर आलो आहे माझ्या. हा. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच सुदुर्दुर्शरमिदं रूपं दृष्ट्वानसि यन्मम देवा अप्यस्य रूपस्य नित्यं दर्शनकांक्षिणः. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे जे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. हरे कृष्ण. हे आणि ना इथे लक्षात ठेवायचं की हे जे द्विभुज रूप आहे ना भगवंतांचं, हे अतिशय दुष्कर आहे. म्हणजे ते इझिली नाही तुम्हाला दिसणार. भगवंतांना म्हणजे चैतन्य महाप्रभू एका ठिकाणी म्हटलेले आहेत की कृष्ण रतन धन बहुत जतन मिलाई, म्हणजे असं ते श्लोक आहे त्यांचा तो बंगाली भाषेतला, की हे जे कृष्ण रूप धन आहे ना, हे खूप खूप प्रयत्नाने मिळतं. असं समजू नका की ही भक्ती खूप साधी गोष्ट आहे आणि अशी चुटकी वाजवली आणि मिळाली, असं नाही. त्याच्यामध्ये तुमचे प्रयत्न आणि तुमचा भाव बघितला जातो की किती प्युअर शुद्ध मन आहे आपलं. तर आहे ना, आणि हे भगवंतांचं द्विभुज रूप पाहण्यासाठीची संधी तर देवता सुद्धा वाट बघत असतात की आपल्याला मिळते का बघूया. त्यामुळे बघा भगवंत जेव्हा प्रकट वगैरे होतात ना, देवी देवता लगेच आकाशात येऊन त्यांच्यावर पुष्पवर्षाव करतात, त्यांच्या समोर त्यांची स्तोत्र म्हणतात. हा, कारण भगवंतांचं हे रूप प्रकट होणं हे इतकं सोपं नाहीये. त्यासाठी आपली पात्रता असावी लागते तशी. हा, आणि ह्याचा आपण ना अनुभूती घ्यायचा एक आपल्यासाठी सोपा मार्ग म्हणजे इथे प्रभुपादांनी त्याचं जे स्पष्टीकरण आहे त्याच्या शेवटच्या भागात सांगितलंय बघा, की 4थ्या अध्यायातच सांगितलेलं आहे, तर तुम्ही गुरूंकडे जा. आणि गुरूंकडे जाऊन गुरूंकडून श्रवण करा, नम्रपणे त्यांना प्रश्न विचारा, गुरूंची सेवा करा. ह्या श्रवणामधून तुम्हाला कृष्ण काय आहेत हे कळत जाणार आणि आपल्या समोर त्यांची ती हे निर्माण होत जाणार की असे आहेत असे आहेत. हा, आणि आपण त्यांच्या त्या सुंदर रूपाचा आस्वाद घेऊ शकू. रसिक बनावं लागतं त्यासाठी आपल्याला. आणि आपले प्रभू तर रसिक शेखर आहेत. हा, 53वा श्लोक घ्या माताजी. हरे कृष्ण. नाहं वेदैर्न तपसा न दानेन न चेज्जया शक्यं एवं विधो द्रष्टुं दृष्टवानसि मां यथा. आपल्या दिव्य चक्षुंद्वारे तू जे रूप पाहत आहेस ते केवळ वेदाध्ययनाने, कठोर तपाने, दानाने किंवा पूजेने जाणणे शक्य नाही. या साधनांद्वारे कोणीही मला माझ्या मूळ स्वरूपामध्ये पाहू शकत नाही.
हरे कृष्ण. बघा, हे जे भगवंतांचं द्विभुज रूप आहे ना, हे तुम्ही वेदाध्ययन केलं म्हणजे वेदांचं अध्ययन तुम्ही फक्त वृक्षपणे केलंय व्याकरणाच्या दृष्टीतून. हा किंवा विद्यार्जन करण्याकरता किंवा व्याकरणात्मक दृष्टिकोनातून वेदाध्ययन केले आहे, ते श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. तसेच जे औपचारिकरित्या मंदिरात पूजन करण्यासाठी जातात, ते सुद्धा श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. ते लोक नित्य नियमाने मंदिरात जातात, परंतु श्रीकृष्णांना यथार्थ रूपाने जाणू शकत नाहीत. पुढील श्लोकामध्ये स्वतः श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे केवळ भक्ती मार्गानेच मनुष्य त्यांना जाणू शकतो. आता इथे तर क्लिअर करून टाकलं की वेदाध्ययन, कठोर तप, दान, पूजा ह्याने मला जाणणं शक्य नाहीये. हा, आता बघूया मग हो आम्हाला जाणायचंय भगवंता तुम्हाला, मग कसं जाणावं सांगतायत बघा पुढे. हरे कृष्ण. भक्त्या त्वनन्यया शक्य अहमेवं विधोऽर्जुन ज्ञातुं दृष्टै च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण. हा शेवटचा श्लोक आहे. याचं स्पष्टीकरण 2 पानांचे आहे. पूर्ण 2 आणि हे एक अजून म्हणजे 2.25 पानाचं तरी त्याचं स्पष्टीकरण आहे. हा छान सांगितले ते पण प्रभुपादांनी. तर आधी मी जसा तुझ्या समोर उभा आहे. आता कसा आहे भगवंत त्यांच्या समोर उभे, हा तर कुठले कृष्ण या रूपात उभे आहेत समोर. तर ह्या रूपात केवळ अनन्य भक्तिमय सेवेने जाणणे शक्य आहे. अनन्य भक्ती म्हणजे भक्ती पण आपली कामापुरती नाही, काम झालं की विसरलो कृष्णाला, ह्याला अनन्य भक्ती म्हणत नाही. मीरेने सांगितलंय बघा, मेरे तो गिरधर गोपाल दुसरो न कोई. भक्तांना ना वस्तू वगैरे नको असतात. म्हणजे हा असू दे, आपण सामान्य आहोत. मी सांगितलं ना जीवनात इथे प्रॉब्लेम येतच राहतात. तर आपण ते कृष्णांनाच सांगणं चांगलं आहे आणि कृष्ण त्यावर करायचं ते करतात पण. तोही प्रश्न नाही. पण इथे जेव्हा भक्तीविषयी चर्चा करतो ना, तेव्हा जे शुद्ध भक्त असतात ना, त्यांना बाकी काय नको हवं असतं. त्यांना फक्त कृष्णच हवे असतात. मला तुम्ही हवाय म्हणून सांगतात ते. तर आहे ना, ह्यासाठी तुम्हाला एकमेव मार्ग आहे अनन्य भक्ती. म्हणजे आदर, प्रेम, आदर तुम्ही सर्वांचा करा, पण प्रेम हे भगवंतांवर. हं. ते असं एक प्रभूजींनी एकदा एक उदाहरण दिलं होतं. असं आता कुठला तरी समारंभ वगैरे आहे धरा आणि एखादं लहान मूल इकडे तिकडे फिरतं, सगळ्यांशी बोलतं, कुणाला गाणी म्हणून दाखवतं, असं ते सगळ्यांशी चांगलेपणाने वागत असतं. हा, पण त्याला भूक लागली किंवा काय थोड्या वेळाने त्याला आठवण पण येते आपलं, मग तो घरातलाच कार्यक्रम जरी असला मग तो आपल्या आई वडिलांकडेच जातो. भूक लागली आहे किंवा झोप आली किंवा त्याला आठवण येते आपल्या आई वडिलांची. हा, तसं असायला हवं. तुम्ही आदर सगळ्यांचा करा, सगळ्यांशी. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. हं, तर आपण सगळ्यांशी आदराने चांगलंच वागायला हवं आणि सगळ्यांमध्ये अ, ही भगवंतांचीच म्हणजे ह्यांच्याही हृदयात परमात्मा आहे, ही दृष्टी आपल्यामध्ये यायचा प्रयत्न करायला हवा आणि ती येते पण. आता नाही येईल कदाचित, पण असं भक्तीमध्ये राहिलो तर कधी ना कधी कुठल्या तरी जन्मात त्या ह्याच्या परमात्मा स्तरावर पण जाऊ आणि नंतर भक्तीच्या स्तरावर पण जाऊ, की बघताना प्रत्येकाकडे ही भगवंतांची निर्मिती आहे ह्यांच्याही आतमध्ये. बाकी शरीर न बघता त्यांच्या हृदयातले परमात्मा पाहणं, ही आपल्याला सवय लावून घ्यायला हवी. मग हळूहळू आपण भक्तीकडे पण जाऊ, म्हणजे भगवंतांच्या ह्या रूपामध्ये पण जोडलं जाऊ. तर ह्यासाठी एकच मार्ग आहे, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे भगवंतांशी जीवनात ना जोडून घ्या. तुम्ही विद्यार्थी असा, तुम्ही जॉब करा, कायही, किंवा आता ते आपलं भक्तिगीत आहे, तुझे गीत गाण्यासाठी सूर लावू दे, अशी आपली भावना असायला हवी. तुम्ही कायही करा, पण लक्षात ठेवा की ही भगवंतांची कृपा आहे.
जे काय इथे मिळतं ही त्यांची कृपा आहे. आणि प्रॉब्लेम जरी आले तरी ठीक आहे, जराशी परीक्षा बघितली तीही भगवंतांच्या साथीने तेही पार करू शकू. हं? असा आपला एक भाव हवा. किंवा मग ते आज हा देव, उद्या तो देव, आणि चमत्कार नाही दिसत तर देव नाही, किंवा चमत्कार नसला तर तुम्ही आहात तर मला दाखवा, मग मला दिसत नाही तर तुम्ही नाही आहात. भगवंत रिकामे नाहीये तुमच्यासाठी दाखवत स्वतःला फिरायला. आणि ते येतात, त्यांनी सांगितलं ना, परित्राणाय साधूनाम, की माझ्या भक्तांना आनंद द्यायसाठी मी येतो, मग ते कुठेही जातील. मग ते बळी महाराजांसाठी पण आलेच. हा, ती बळी महाराजांची गोष्ट फार छान आहे. त्यामध्ये देवतांची आई जी आदिती, ती हे करत असते की इंद्रासाठी, म्हणजे ती एक हे करते, व्रत करते आणि भगवंतांना प्रसन्न करते आणि सांगते की माझ्या मुलग्याचं ते म्हणजे राज्य जाऊ दे नको, स्वर्ग. आणि इकडे तेव्हा त्यांनी खूप छान उत्तर दिले. कथा खूप मोठी आहे ती. त्याच्यात ना भगवंतांनी खूप छान उत्तर दिले की तू पण माझी भक्त आहेस आणि बळी हा पण माझा परमप्रिय असा भक्त आहे. त्यामुळे मी त्याच्याबरोबर ना युद्ध करू शकत ना काय, मग मी काय करू? एक म्हणजे तुझ्यासाठी मी त्याच्याकडे एक याचक बनून जातो. म्हणजे त्याच्या दारावरती मी काहीतरी मागायला जातो. म्हणजे बघा, एक दोनही भक्तांचा बॅलन्स ठेवण्यासाठी भगवंत स्वतः याचक झाले, बटूचं रूप घेतलं आणि गेले. हा, तर मग ते भक्तांसाठी काहीही करतील. बाकी काय, तुमच्यामध्ये भक्ती नाही, ती क्वालिटी नाही, तर भगवंत नाही प्रकट होणार. आणि आपण आतापर्यंत किती 3-4 श्लोक बघितले की आपण त्यांच्यावर सक्ती करूच नाही शकत, कारण ते आहेत अच्युत. ते कशानेच त्यांचं बांधले जातच नाहीत. ते त्रिगुणातीत आहेत, त्यांचं स्थान समजून घ्या. हं? त्यामुळे ह्याचं जे स्पष्टीकरण आहे ना, ते तुम्ही वाचा, की अनन्य भक्ती म्हणजे काय असते. असं पण नाही की मी फक्त मग कृष्णांनाच मानतो, बाकीच्यांकडे मी बघणार पण नाही, बाकी कुठले सणवार मी करणार नाही, बाकी कुठल्या देवांना मी बघणार पण नाही, असंही नाही. ते जे देवी देवता त्या त्या पोस्टवर आहेत म्हणजे तेही भगवंतांचे कुठेतरी भक्त आहेत. त्यांचंही तेवढी हे आहे, म्हणजे पात्रता आहे, म्हणून ते तिथं तिथं आहे. आणि शंकराने, आपण रामरक्षा पाठ करतो, म्हणतो, भगवान शंकरानेच लिहिलेली आहे. आणि तुम्ही कशाच्याही मुळात जाल, म्हणजे रामायण, महाभारत, पुराण, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सांगणार की शंकर पार्वतीला सांगतायत. हा, त्यामुळे तुम्ही असं दुसऱ्यांचा अपमान नाही ना, मी फक्त कृष्णांचाच बघते, मी बाकी कोणाकडे बघणार नाही, असं नसतं. हा, आदर हा तुम्ही सर्वांचा करायला हवा. कारण ही जी व्यासदेवानी कलियुगात भागवतम मध्ये वर्णनच आहे, कलियुगातला मनुष्य कसा असणार, अल्पायुषी, अल्पबुद्धी आणि बरंच आहे. म्हणून लिखाण लिखित स्वरूपात लिहायचं ठरवलं ना, ही सगळी पुराण, 18 पुराण वगैरे. तर एवढं सगळं लिहून पण ना, भागवतमच्या सुरुवातीलाच ती गोष्ट आहे की त्यांना असं शांत वाटत नव्हतं. कुणाला? व्यासदेवांना. तेव्हा त्यांना नारद येतात आणि नारद म्हणतात, "तू की सगळ्यांविषयी सगळं लिहिलंस, पण तू भक्तीविषयी काय लिहिलं नाहीस." नारद हे त्यांचे गुरु आहेत आणि ते ध्यानावस्थेत ना गुरूंचं स्मरण करतात. आणि बघा गुरु आपल्याला कसे हे करतात. गुरु नारद तिथे प्रकट होतात आणि सांगतात की तू केलंस सगळं, पण तू भक्तीविषयी काहीच लिहिलं नाही, शुद्ध भक्तांविषयी. आणि मग त्याच्यानंतर समाधी अवस्थेतच भागवतम लिहिले गेलेले आहे. हा, हे एक झाला व्ह्यू की भक्ती किती महत्वाची आहे. मग आता हे जे व्यासदेवानी बद्रीनाथ मध्ये हे लिखाण केलं, मग हे लिहिलंय कोणी सांगा? गणेश, आपल्या गणपती बाप्पांनी लिहिलेलं आहे. आणि त्यांची अट होती, कुणाची? व्यासदेवांची, की लिहिताना एक अक्षर एकतर नॉनस्टॉप, मी सांगताना थांबणार नाही, तू लिहिताना थांबायचं नाही. आणि एक अक्षरही न समजावून घेता लिहायचं नाही. हा, म्हणजे जर का मग एवढी पुराण वगैरे सगळं त्यांनी लिहून काढलं आपल्या गणपती बाप्पानी, आणि इवन भागवतम पण, तर ते समजून घेतलंय ना त्यांनी, आणि ह्या महान कार्यात हातभार पण लावलाच ना. त्यामुळे आपण असं नाही म्हणू शकत की मी अनन्य भक्ती म्हणजे मी फक्त कृष्णांची भक्ती. आधी
भक्तीच्या भ पण आपल्याला माहित नाही. भ तर खूप लांब राहिला. भक्ती ही खूप वेगळी गोष्ट आहे. आपण आपल्यामध्ये ती शुद्धता, ती नम्रता यावी लागते. तर आणि हे हळूहळू येतं. जसं-जसं तुम्ही त्यांच्याशी जोडून घेत जाणार. त्यामुळे अनन्य भक्तीचा अर्थ असा कधीच घ्यायचा नाही, की कृष्णच माझे सगळे, मग मी बाकीच्यांचा अपमान करत सुटतो. बिलकुल नाही. हां. आणि ते पण सगळे शुद्ध भक्त आहेत आणि त्या कृष्णांना त्यांच्या भक्तांचा अपमान केलेला आवडत नाही. ते भक्तवत्सल आहेत. भगवंत एका शब्दात सांगायचे तर ते भक्तवत्सल आहेत. त्यांच्या भक्तांवर अपार प्रेम आहे त्यांचं. त्यामुळे आपला मार्ग हा ना शास्त्रांप्रमाणे हवा. 16व्या अध्यायात भगवानी दैवासुर संपत विभाग योग, श्रद्धात्रय विभाग योग, हे अध्याय त्यासाठी अभ्यासा की कृष्णाने काय सांगितलंय, आपलं आचरण हे वेदोक्त हवं, शास्त्र उघडा, गुरूंकडे जा आणि त्याप्रमाणे करायला हवं आपण. भक्ती सुद्धा जशी सांगितली आहे, तर 4थ्या अध्यायातलं सांगितलं ना, कृष्णाने सांगितलंय की जा तुम्ही गुरूंकडे, प्रश्न पडतायत ना मनात ठेवू नका, गुरूंकडे जा, पहिलं काम करा. दुसरं काय करा, त्यांना नम्रपणे प्रश्न विचारा. प्रश्न विचारायचे म्हणजे असे नाही की दुसऱ्याला हरवायला आल्यासारखं. आपले ज्ञान वाढवण्यासाठी प्रश्न विचारायचे असतात. हा, आणि गुरूंची सेवा पण करा. आणि कृष्णाने रामाच्या अवतारातही ते केलं. आणि म्हणजे त्यांच्या वसिष्ठ त्यांचे कुलगुरू होते, त्यांच्याकडे गेले. आणि कृष्णाच्या अवतारात पण उज्जैनला सांदीपनी मुनींकडे जाऊन त्यांनी हे स्वतः सगळं केलेलं आहे. मग आपल्याला करायला नको का? त्यामुळे अनन्य भक्ती, की भगवंतांची भक्ती म्हणजे दिव्य प्रेममय सेवा. आता उद्या आपण बघूया हा भक्ती योग. मग आपलं होतं भक्ती योगातले अध्याय तो एक सारखा एका तासात 20 श्लोक बघूया ते. तर अनन्य भक्ती म्हणजे काय करू मी ते उद्या आता इथे अर्जुनच विचारतो. म्हणजे हा इथे शेवट आहे ना. मग अनन्य भक्तीचा मार्ग माझ्याकडे येणार आहे. मग मी अनन्य भक्ती करू म्हणजे काय करू? ती कृष्णाने आता उद्या सांगितले की भगवंतांची दिव्य प्रेममय सेवा. ओके, आपल्याला ती करायची आहे. हा, मग आता अरे, आपण थांबू शकतो इथे. शेवटचा श्लोक आहे हा, म्हणते हा. हरे कृष्ण. मत्कर्म कृन्मत परमो मद्भक्त संगवर्जितः निर्वैरः सर्वभूतेषु यस्य मामेति पांडव. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण. इथे कृष्णाने काय काय सांगितलंय बघा. ना तुम्ही सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होते. आता ते कशा प्रकारे होऊ शकतो ते आपण उद्या बघूया. विशुद्ध भक्तिमय सेवेत. हा, पण सकाम कर्म आणि तर्कवाद. सकाम कर्म म्हणजे काय? तुम्ही चांगलीच कर्म करताय, पण त्याच्या बदल्यात तुम्हाला कशाची तरी अपेक्षा आहे की माझं हे काम होऊ दे, ते प्रमोशन मिळू दे, मला स्वर्ग प्राप्ती होऊ दे. हे सगळं सकाम कर्मांमध्ये येतं. तर भक्त ह्यामध्ये नसतो. हा, म्हणजे ह्यापासून मुक्त असतो. आणि तर्कवाद म्हणजे काय? तर कृष्णांना आवडत नाही नुसता तर्क, की मग हे कृष्ण नाहीत, ते कृष्ण नाहीत, नाहीत, पण मग ते आहेत काय ते पण सांगितलंय ना, त्याला पण जोडून घ्या, ते नाही. मग नुसता म्हणजे आता मी इथे बसले, हा, आणि मला खाली खाली तिकडे गेटकडे मोठा आवाज आला आणि मी आपली इथेच बसून विचार करते, तुम्हाला पण सांगते, बापरे तिकडे खूप मोठा आवाज आला, कदाचित काहीतरी पडलं असेल, नाही काहीतरी आपटलं असेल, असं मी 2-4 कारणं काहीतरी शोधली आणि आपली मी इथे बडबडत बसले. ह्याला ह्याला म्हणतात तर्कवाद. ह्यापेक्षा उठून मी तिकडे जाऊन काय झालं हे बघणं आणि काय गरज असली तर मदत वगैरे करणं हे जास्त चांगलं नाही का? नुसता तर्कवाद करत बसायचा नाही. आचार्यांनी मार्ग पण सांगितलेत भगवंतांचा अनुभव घ्यायचा. तर तेही प्रत्यक्षात करायला हवेत आपण.
आणि मग जो मजप्रित्यर्थ कर्म करतो भगवंतांसाठी आपण थोडं भगवंतांची सेवा करायला हवी, यालाच म्हणतात सेवा. हा आणि आपल्या आणि बघा आपण जीवनात जे करायचंय ते करावंच लागलं, कर्तव्य सगळी करा. पण आता हे पूर्वीचे राजे वगैरे पहा, ह्यांचं जीवनाचं परम ध्येय हे कृष्ण होते, म्हणजे भगवंत होते. हा तर आपल्या जीवनाचं परम लक्ष हे भगवंत असायला पाहिजे. सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, हाच कृष्णाने घेतलेला हा मुद्दा आहे. हा लक्षात ठेवा की फक्त मनुष्य मात्रांशी प्राणी मात्र मित्रत्वाने वागतो असं आहे का तिथे? तिथे काय आहे? सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने. मित्रत्व म्हणजे काही भावना आहे. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे. ही एक तो एक स्वभाव आहे. हा की ज्याच्यामध्ये हेवे दावे नसतात, आनंदाचं ते एक नातं असतं. तसं आपलं मनुष्यांशी हवं असं नाही म्हणत आहेत. भगवंत म्हणतात की तुमचं सगळ्यांशी ते मैत्रत्वाचं मित्रत्वाचं नातं हवंय. त्यामुळे इथे बाकीच्या प्राण्यांच्या वाटणीचं जे आपण संपवत निघालोय ना, म्हणजे आपले प्राण्यांकडून एक शिकायला हवं. ती गरजेपुरतं घेतात निसर्गातून. मनुष्याला हाव फार असते. आपणही लक्षात ठेवा की हा जो आहे ना निसर्ग, हा सगळ्यांसाठी आहे. त्यातनं आपण आपल्या गरजेपुरतेचा वाटा घेत चला. ओके. आणि आजूबाजूच्या प्राण्यांशी, या निसर्गाशी आपलं मैत्रत्वाचं नातं हवं. हं? तर चालेल. हा झाला आपला आजचा अध्याय इथे. आपण थांबूया. उद्या बघूया. उद्या होतो आपला भक्ती योग.